हाय नमस्कार, मी सुप्रिया सोनचाफा मराठमोळी चव या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे। ज्यावेळेस घरात काही भाजीला नसते किंवा काय बनवावे सुचत नाही, चटपटीत खाण्याची इच्छा होते, त्यावेळेस हॉटेल सारखीच कोफ्ता करी आज आपण बनवणार आहोत। पण हे कोफ्ते बाकी कशापासून नाही तर बेसन पिठापासून बनवणार आहोत। त्यामुळे एकदम सोपे आहेत बनवायला आणि खूप भारी लागतात। चला तर सुरुवात करूयात। एक मोठी वाटी घेतलेली आहे किंवा मोठं भांडं घ्यायचं, त्यामध्ये 1 वाटी मी बेसन पीठ चाळून घेतलेलं आहे। यामध्ये स्प्रिंग अनियन म्हणजे कांद्याची पात, साधा कांदा बारीक चिरलेला आणि बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा खूप सारी टाकून घ्यायची। कांदा पात नसेल तर नाही वापरली तरी चालेल, पण याची टेस्ट खूप छान लागते। यामध्येच 1 चमचा आलं लसणाची पेस्ट, त्यामध्ये थोडीशी मिरची आणि कोथिंबीर देखील आहे पेस्टमध्येच। यामध्ये धने जिरे पूड, हळद, गरम मसाला, लाल तिखट आणि घरगुती कांदा लसूण मसाला किंवा कोणताही तुमचा रेग्युलर मसाला वापरू शकता। चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि यामध्ये मोठे 2 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे। आता मस्त हाताने मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित, जेणेकरून सर्व मसाले आणि बेसन पीठ एकदम एकत्र असे होतील। आता थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे। खूप पातळ नाही, घट्टसर आपण हा गोळा बनवून घेणार आहोत। गोळा बनवून झाला का हाताला अशा पद्धतीने तेल लावून घ्यायचं आणि छोटे छोटे गोळे बनवून याचे कोफ्ते बनवून घ्यायचे आहे। आता तुम्ही गोल शेपमध्ये देखील बनवू शकता किंवा असे लांबट शेपमध्ये देखील बनवू शकता। आवडीनुसार तुम्ही कोणताही शेप त्याला देऊ शकता। अशा पद्धतीने आपण बाकी सर्व बनवून घेणार आहोत। जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। आता या ठिकाणी तेल गरम झालेलं आहे आणि या तेलामध्ये हे कोफ्ते छान मीडियम फ्लेमवर तळून घ्यायचे आहे। एकदम खरपूस असे तळले जातात, बाहेरचा लेयर एकदम असा कुरकुरीत असा होतो। मस्त फक्त लो फ्लेमवर आपल्याला हे सर्व तळून घ्यायचे आहेत। अशा पद्धतीने आपले कोफ्ते देखील तयार झालेले आहेत। आता हे साईडला काढून घेऊयात आणि आता आपण मसाला बनवण्यासाठी साहित्य पाहूयात। त्यासाठी मी एक पॅन गॅसवर गरम करायला ठेवलेला आहे। यामध्ये तेल टाकून घेत आहोत। आता ही कोफ्ता करी आपण सेम हॉटेलमध्ये जी कोफ्ता करी मिळते त्याच पद्धतीने बनवणार आहोत। यामध्ये दालचिनीचा 1 तुकडा, एक अर्धी हिरवी विलायची, 2 ते 3 मिरी आणि 2 लवंगा। आता यामध्ये 1 तेजपत्ता देखील वापरू शकता। 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत आणि उभे चिरून घेतले, ते यामध्ये छान फ्राय करून घ्यायचे आहेत। हलका गुलाबी रंग येतोपर्यंत आपण हे कांदे यामध्ये फ्राय करणार आहोत आणि यामध्येच मोठा 1 चमचा सफेद तीळ टाकून घ्यायचे आहे। तीळ देखील कांद्याबरोबर भाजून घ्यायचे, कारण आपल्याला मसाला खूप डार्क करायचा नाही। हलका गुलाबी रंग आला की यामध्ये 2 मीडियम साईजचे टोमॅटो आणि आलं लसणाचे तुकडे सर्व एकदा मिक्स करून घेऊ आणि अशा पद्धतीने इतपत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे। आता आपण हे थंड करून घेऊयात आणि थंड झाल्याच्या नंतर ना याचं वाटून घ्यायचं आहे। आता वाटण देखील वाटून झालेलं आहे, तोच पॅन आहे, त्याच पॅनमध्ये आता आपण तेल टाकून घेणार आहोत। मस्त अशा पद्धतीची ज्यावेळेस आपण भाजी बनवतो त्यावेळेस थोडंसं तेल जास्त लागतं। यामध्ये अर्धा चमचा जिरं आणि 1 तेजपत्ता, मस्त जिऱ्याची फोडणी बसली की यामध्ये वाटलेला मसाला टाकून घ्यायचा आहे। छान मिक्स करून घ्यायचा आणि तेलामध्ये छान तेल सुटेस्तोपर्यंत हा मसाला भाजून घ्यायचा आहे। छान मसाला अशा पद्धतीने फ्राय केला की भाजीला टेस्ट देखील छान लागते। आता अजून थोडंसं मी तेल टाकून घेत आहे आणि सुके मसाले वापरायचे आहेत। त्यासाठी थोडीशी हळद पावडर, थोडेसे धने जिरे पूड अर्धा चमचा आणि लाल तिखट चवीनुसार, यामध्ये थोडंसं काश्मीरी लाल मिरची पावडर देखील वापरलेली आहे आणि थोडासा गरम मसाला मिक्स करून घेऊयात आणि मसाला जळू नये आणि थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून पाण्यामध्ये हा मसाला छान तेल सुटेल तोपर्यंत फ्राय केला की तरी देखील खूप छान येते। पण त्याआधी यामध्ये मोठा 1 चमचा साय टाकून घेतलेली आहे, म्हणजे फ्रेश क्रीम। तुमच्याकडे क्रीम नसेल तर दुधावरची रेग्युलर साय वापरली तरीही चालेल। छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता यामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहोत। पाण्यामध्ये छान मसाला तेल सुटेस्तोपर्यंत 1 ते 2 वेळा शिजवून घेतला की टोमॅटोची आंबट चव देखील लागत नाही आणि मसाला व्यवस्थित असा शिजला जातो, चव देखील खूप छान येते। आता मसाल्याला छान तेल सुटलं की त्यानंतर यामध्ये अजून पाणी टाकून घ्यायचं आहे।
ज्याप्रमाणे तुम्हाला ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार पाणी टाकायचं आहे, पण पहिल्यांदा थोडीशी पातळ ठेवायची, कारण नंतर ना आपण बेसन पिठाचे कोफ्ते टाकणार आहोत, तर त्यामुळे ते ग्रेव्हीला घट्टपणा येतो. चवीनुसार मीठ टाकून एक उकळी आली की यामध्ये कोफ्ते सोडून घ्यायचे आहेत आणि मस्त एकदा मिक्स करून घेऊयात. आणि त्यानंतर पुढील 5 ते 6 मिनिट एकदम लो फ्लेमवर आपल्याला ही करी शिजवून घ्यायची आहे. आणि तुम्ही पाहू शकता मस्त आपली ही करी शिजली गेलेली आहे. आता याला आपण तडका द्यायचा आहे. तडका पॅनमध्ये मी जिरं टाकून घेतलेलं आहे. तेलामध्ये छान जिरं फुललं की यामध्ये कढीपत्ता आणि लाल तिखट म्हणजे कश्मीरी लाल मिरची पावडर टाकून घ्यायची आणि हा तडका या करीवर देऊन घ्यायचा आहे. मस्त मिक्स करून घेऊयात. आणि या ठिकाणी आपली बेसन पिठापासून कोफ्ता करी बनून तयार आहे. खूप भारी आणि एकदम डेलिशियस लागते. अशा पद्धतीने करी बनवली तर तुम्ही हॉटेलची पनीरची भाजी देखील विसरून जाल, एवढी ही टेस्टी बनून तयार होते. जर रेसिपी आवडली असेल तर अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून पहा. ट्राय केल्याच्या नंतर कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.